करवली नवीन नवरी संग करवली जायाला नवीन नवरी संग करवली जायाला टमटम ठरवली ह्या मामाच्या पोरीला पूर्ण जेजोरी दाखवली ह्या मामाच्या पोरीला पूर्ण जेजोरी दाखवली 9 लाख पायरी चढून गेलो मामाच्या पोरीला पाय गळू आलं भलतीच हिलानं पटवली ह्या मामाच्या पोरीला बया भलतीच लाजवली ह्या मामाच्या पोरीला पूर्ण जेजोरी दाखवली. आता समजून सांगा या छोकरीला गेला पाटलाच्या वाड्यावर चाकरीला अरे भारी दांडा बसव तुझ्या छत्रीला नीट समजून सांगा बघा छोकरीला भारी दांडा बसव तुझ्या छत्रीला नीट समजून सांगा ह्या छोकरीला गेला पाटलाच्या वाड्यावर चाकरीला बया समजून सांगा ह्या छोकरीला. झालं थोडकं 2-2 शब्द.